भाजपान कितले यत्न करू म्हण तशें ते महाराष्ट्रात सरकार स्थापन करपाक शकचे ना। तांचे सगळे यत्न फुकट वतले म्हण शिवसेनेचो खासदार संजय राऊत उलयला। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। भ्रम आणि फसवणूक करून आमदारांना नेलं जात आहे। ज्या क्षणी त्यांचा आमचा संपर्क होईल त्या क्षणी ते परत येईल। बाकी अशा प्रकारे भूकंपाची योजना किंवा भाषा कोणी करत असेल तर त्यांना सगळ्यात आधी शिवसेनेबरोबर लढावं लागेल, आमच्याबरोबर लढावं आणि मगच त्यांना महाराष्ट्र दुबळा करता येईल। जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र अस्थिर करता येणार नाही। बोला सर, एकनाथ शिंदे का नाराज आहेत? नाराज आहेत का मुळात तुमच्याकडे? मला असं वाटत नाही। एकनाथ शिंदे हे कालपर्यंत आमच्याबरोबर होते, वेस्टिन हॉटेलमध्ये होते। शिवसेनेचे उमेदवार विजयी व्हावेत दोन्ही यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत होते। अनेक बाहेरच्या मतदारांशी संपर्क करत होते। एकनाथ शिंदे हे एक आमचे जीवाभावाचे सहकारी आहेत, कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत, एवढंच मी सांगू शकतो। त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये आज जे काय बोललं जातं, जोपर्यंत त्यांचं आमचं बोलणं होत नाही तोपर्यंत मी त्यांच्याविषयी कोणतेही विधान आणि भूमिका करणार नाही। माहिती अशी मिळते की एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं कारण आहे त्यांच्या खात्यामध्ये सातत्यानं ढवळाढवळ केली जाते। मला असं म्हणायचं नाहीये, मुख्यमंत्री असतील किंवा अन्य कोणी असतील ते राज्याचा कारभार करत असताना अनेक खात्यांचा आढावा घेत असतात। मी कधी सरकारमध्ये काम केलं नाही, त्याच्यामुळे मला जी काय माहिती आहे या कामकाजाच्या पद्धतीविषयी ती एवढीच आहे की मुख्यमंत्री हे सर्व खात्यांचा आढावा अधूनमधून घेत असतात।